नमस्कार, प्रतिभाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तोंडात ताकताच विरघळणारी अशी रवा बर्फी बनवणार आहोत. अगदी 3 मेन साहित्यापासून ही खुसखुशीत अशी रवा बर्फी 10 मिनिटातच बनून तयार होते. जर आपली रवा बर्फी बिघडली तर काय करायचे? आपली रवा बर्फी कडक का बनते? याचे सोल्युशन मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी रवा बर्फी बनवा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपली रवा बर्फी पटकन तुटत आहे, म्हणजे ही रवा बर्फी खूप खुसखुशीत झालेली आहे. तर त्यासाठी मी 1 ग्लास रवा घेतलेला आहे. शक्यतो रवा बर्फी बनवण्यासाठी बारीक रवाच वापरायचा. आपण येथे 1 ग्लास रव्यासाठी 1 ग्लास साखर घेतलेली आहे. तुम्ही वाटीनेही मेजरमेंट घेऊ शकता, म्हणजेच 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून 1 ग्लास रवा भाजून घेऊयात. त्यासाठी कढई गरम होताच मी कढईमध्ये 4 चमचे देशी तूप टाकलेले आहे. तूप गरम होताच आपण त्यामध्ये रवा टाकून घेऊयात. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलही वापरू शकता. तूप गरम होता त्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली आहे, कारण ही बर्फी मला 10 मिनिटातच बनवायची आहे. त्यामुळे मी उलटाने कंटिन्युअस हलवून हा रवा मी पटकन भाजून घेणार आहे. आणि माझी कढई ही जाड आहे, त्यामुळे रवा तळाशी चिटकण्याचीही भीती नाही. शक्यतो रवा भाजण्यासाठी जाडबुडाची कढई वापरायची, त्यामुळे रवा पटकन करपत नाही आणि त्याला उलटाने कंटिन्युअस हलवत राहायची आहे. रव्याची बर्फी कडक का बनते? जर तूप भाजण्यासाठी आपण तुपाचा किंवा तेलाचा कमी वापर केला तर आणि आपला रवा कच्चा भाजला गेल्यास रव्याची बर्फी कडक बनते. येथे माझा रवा 3 ते 4 मिनिटात फुल गॅसवरती भाजून झालेला आहे. तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. रव्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि त्याला छान वास यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपला रवा भाजून तयार झालेला आहे. आता आपण त्याच कढईमध्ये बर्फीसाठी पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 ग्लास साखर टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण साखर भिजे इतपत पाणी ओतून घ्यायचे आहे आणि त्याला उलटाने कंटिन्युअस हलवत राहायचे आहे, त्यामुळे आपली साखर कढईच्या तळाशी चिटकणार नाही. येथे माझी कढई जास्त गरम होती, त्यामुळे माझी थोडीशी साखर कढईच्या तळाशी चिटकलेली आहे, पण उलटाने हलवल्यास ती पटकन निघते. आता आपण या साखरेला 1 उकळी येऊन द्यायची आहे. येथे आपल्या साखरेच्या पाकाला उकळी आलेली आहे. आता आपण एकतारी पाक बनवणार आहोत. येथे मी गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे, म्हणजेच आपला पाक पटकन येईल. येथे मी दोन्ही बोटाने चेक करून बघते. अजून मला पाक येण्यास थोडासा टाइम आहे. मी अजून 1 मिनिट हा पाक उकळून घेत आहे. येथे मी व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही. एक मिनिटानंतर अजून चेक करून पाहूयात. मी थोडीशी बोटावरती फुंकर घातलेली आहे, त्यामुळे पाक थंड झाला की एक तारी पाक दिसत आहे. आता आपण भाजलेला गरा रवा मिक्स करून घेऊयात. पटकन मिक्स करून घ्यायचा, म्हणजे त्याच्या गाठी बनणार नाहीत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपला रवा पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता हे रव्याचे बॅटर मी 2 ते 3 मिनिट फुल गॅसवरती हलवून घेतलेले आहे. आपल्या बॅटरला व्यवस्थित घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता मी एका ताटाला तूप लावून घेतलेले आहे. या रव्याच्या मिश्रणाचा एक थेंब आपण त्या ताटावरती टाकून घेऊयात.
रवा बोटाला चिटकत आहे म्हणजेच आपला पाक अजूनही कच्चा आहे। जर चुकून आपल्याकडून कच्चा पाक राहिला तर नंतर कढईमध्ये ओतून हा पाक अजून मिक्स करून घ्यायचा आणि नंतर ताटामध्ये ओतून त्याची वडी बनवायला घ्यायची। येथे मी हा पाक अजून 1 ते 2 मिनिट फुल गॅसवरती मिक्स करून घेणार आहे। आपली रव्याची बर्फी कडक होण्याचे दुसरेही कारण आहे। जर आपल्याकडून चुकून पाक पक्का बनला तरी आपली रव्याची बर्फी कडक बनते। येथे मी फ्लेवरसाठी थोडीशी वेलदोड्याची पावडर टाकून घेतलेली आहे। आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। येथे अजून एकदा चेक करून पाहूयात। आता आपल्या बोटाला रवा चिटकत नाही म्हणजेच आपली रव्याची बर्फीचा पाक व्यवस्थित बनलेला आहे। मी अजून एकदा चेक करून दाखवते। थोडीशी फुंकर घालून पाहायची म्हणजेच व्यवस्थित कळते। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेऊयात आणि त्याला पटकन हलवून घ्यायचे आहे म्हणजेच एकसारखी बर्फी बनते। आता त्यावरती आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतलेले आहे। तुम्ही यावरती ड्रायफ्रूट्सही टाकू शकता। डेसिकेटेड कोकोनट घरी कसे बनवायचे याची ही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता ही प्लेट आपण फॅनखाली 2 ते 3 मिनिट थंड करून घेतलेली आहे। पटकन सेट होतो जर आपला पाक व्यवस्थित बनलेला असेल तर ही बर्फी पटकन सेट होते। आता आपण त्याला चाकूच्या साह्याने मार्किंग करून घेऊयात आणि ही बर्फी पूर्ण थंड झाल्यावरूनच याच्या बर्फ्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर थोड्या थोड्याशा कडा कट होऊ शकतात। येथे आपल्या पूर्ण बर्फीला मार्किंग करून झालेली आहेत। तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कट करता करताच आपली एक बर्फीचा तुकडा वरती आलेला आहे म्हणजेच आपली बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे आणि पाकही व्यवस्थित बनलेला आहे। आता आपण त्याला डबल मार्किंग करून घेऊयात, त्यामुळे आपले बर्फी व्यवस्थित निघेल। या पद्धतीने आपण सर्व बर्फी काढून घेऊयात। तुम्ही अशा प्रकारची बर्फी नक्की घरी ट्राय करून पहा, तुमची बर्फी अजिबात चुकणार नाही। याच पद्धतीने आणि याच परफेक्ट मेजरमेंटनुसार तुम्ही अशा प्रकारे बर्फी बनवाल तर तोंडामध्ये टाकताच विरघळणारी अशी बर्फी बनेल। जर तुम्हाला माझी ही रवा बर्फीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत खात रहा, मस्त रहा। थँक्यू।